Hello students, we have started with the chapter Control and Coordination. Let's see the further concepts of this lesson. See, we are starting this video with the limbic system. Now, what is the limbic system? The limbic system consists of several major areas. See here, now the photograph of this brain has been put up here. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की लिम्बिक सिस्टीममध्ये कोणते पार्ट्स येतात. ओके, सी लिम्बिक सिस्टीम consists of several major areas, that is hypothalamus. Here we can see the hypothalamus is pointed out here. Amygdala, see here, amygdala, this portion is pointed out here. Hippocampus, here hippocampus, it is pointed out here, and some of the thalamus and the cerebral cortex. Okay, so thalamus is written here, given here, and this is the cortex part, cerebral cortex. This is the cerebrum, you know that. Okay, so all these parts, okay, they make the limbic system. 2 मार्कासाठी तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. ओके, सो लिम्बिक सिस्टीम म्हणजे काय हे आपण आत्ता बघितलं. आता ह्या ठिकाणी बघा, हिप्पोकॅलॅमस असेल, थॅलॅमस असेल, अमिगडेला असेल किंवा हिप्पोकॅम्पस असेल, हे जे पार्ट्स दाखवलेले आहेत दे आर रिलेटेड विथ सम ऑफ द फंक्शन्स ऑफ द ब्रेन. ओके, सी लाईक हायपोथॅलॅमस जो आहे इट इज रिलेटेड विथ द होमिओस्टॅसिस, दॅट इज मेंटेनिंग द इंटरनल टेम्परेचर किंवा इंटरनल बॅलन्स. ओके, देन थॅलॅमस इज रिलेटेड विथ इट रिलेज द इन्फॉर्मेशन. Okay, so it is related with the this relays information or relaying information function. Then amygdala is a part of the brain or part of the limbic system that is related with the emotions. our emotions, आपल्या ज्या काही भावना असतील, राग असेल, त्याच्यानंतर आपल्याला वाटणारा आनंद असेल, दुःख असेल, वगैरे वगैरे. सो ऑल दिस इमोशन्स दे आर रिलेटेड विथ दिस अमिगडेला नावाचा जो पार्ट आहे त्याच्याशी हा रिलेटेड आहे. देन हिप्पोकॅम्पस फंक्शन्स ॲज द मेमरी कन्व्हर्जन. ओके, स्मृती जी आहे ती कन्वर्ट करणे किंवा आपल्याला आठवणारा एखादा भाग असेल तो कशा पद्धतीने आठवला जातो. सो दॅट इज द मेमरी कन्व्हर्जनशी रिलेटेड जो भाग आहे दॅट इज कॉल्ड ॲज द हिप्पोकॅम्पस. ओके, सो ऑल दीज 4 पार्ट्स दे मेक द लिम्बिक सिस्टीम. ओके, देन मूविंग अहेड, नाव हियर मेनली वी आर स्टार्टिंग विथ द कन्सेप्ट मिड ब्रेन ऑर द मेसेनसेफेलॉन. आता पूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे, लास्ट व्हिडिओ जो आपण बघितलेला आहे त्याच्यामध्ये आपण 4 ब्रेनने सुरुवात केली होती, बरोबर आहे ना. आपण ब्रेनचे भाग बघतोय. ओके, आणि त्या ब्रेनच्या भागामध्ये आपण सुरुवातीला आपण 4 ब्रेनचा स्टडी केलेला आहे लास्ट व्हिडिओमध्ये. त्याच्यामध्ये आपण ऑल्फॅक्टरी लोब असेल, सेरेब्रम असेल, ओके, हा अभ्यास बघितला होता. अलॉंग विथ दॅट वी हॅव स्टडीड द डायन्सेफेलॉन. सो हे 3 भाग आपण 4 ब्रेनचे स्टडी केलेले आहेत. ओके, सो नाव इन दिस व्हिडिओ वी विल सी अबाउट द मिड ब्रेन ऑर द मेसेनसेफेलॉन. अतिशय सोप्या भाषेमध्ये ह्या ठिकाणी तुम्हाला मी समजेल अशा पद्धतीने हे पुटअप केलेलं आहे. ओके, सो मिड ब्रेनचे 2 भाग येतात. एक आहे तो कॉर्पोरा क्वाड्रिजेमिना आणि दुसरा आहे तो क्रुरा सेरेब्राय. आता ही शब्द तुम्हाला थोडेसे कठीण वाटू शकतात, पण सातत्याने तुम्ही उच्चार केलात, लिखाण केलं की हे तुम्हाला त्याचा सराव होऊन जातो. ठीक आहे, सो मिड ब्रेनचे 2 भाग आहेत, कॉर्पोरा क्वाड्रिजेमिना आणि क्रुरा सेरेब्राय. मिड ब्रेन ह्या ठिकाणी पॉइंटेड आउट केलेला आहे बघा. हा 4 ब्रेनचा भाग आहे जो आपण स्टडी केलेला आहे. ह्यामध्ये पूर्ण सेरेब्रमचा भाग, त्याच्यानंतर ऑल्फॅक्टरी लोब्स आणि त्याच्यानंतर डायन्सेफेलॉन, हे 3 भाग होते. आता आपण कशावर फोकस करणार आहोत, दिस इज हायलाइटेड इन द ग्रीन कलर, मिड ब्रेन. आणि हा नंतरचा भाग आहे तो हाइंड ब्रेन आहे, तो नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सो मिड ब्रेनचा हा भाग आहे. ओके, सो लेट्स सी. आता हे जे 2 भाग सांगितलेले आहेत, कॉर्पोरा क्वाड्रिजेमिना आणि क्रुरा सेरेब्रा, ह्याची आपण थोडक्यात माहिती बघणार या ठिकाणी. सी डॉर्सल सरफेस ऑफ मिड ब्रेन. आता हा डॉर्सल व्ह्यू तुम्हाला दाखवलेला आहे या ठिकाणी, सो दॅट टू अंडरस्टँड द कन्सेप्ट.
ओके. सो कॉर्पोरा क्वाड्रिजेमिना हा पहिला भाग मिड ब्रेनचा. त्याच्यामध्ये बघा काय सांगितलेलं आहे, सुपिरियर कॉलिक्युलाय आणि इन्फिरियर कॉलिक्युलाय असे दोन भाग येतात. तर हे रेड बॉर्डरने तुम्हाला फोकस केले दिसून येतात. दिस इज द डॉर्सल सरफेस आहे. ओके, डॉर्सली तुम्हाला हा व्ह्यू दाखवलेला आहे. हा फोर ब्रेनचा भाग आहे, लक्षात घ्या. हा मिड ब्रेनचा भाग येतो आणि हा खाली आहे अलॉंग विथ द स्पायनल कॉर्ड जो जाणार आहे तो हाइंड ब्रेनचा भाग आहे. ठीक आहे. सो डॉर्सल व्ह्यू तुम्हाला दाखवलेला आहे जेणेकरून हा भाग कॉर्पोरा क्वाड्रिजेमिना हा समजण्यात यावा किंवा समजेल अशा पद्धतीने. सो ह्यामध्ये दोन भाग सांगितलेले आहेत. एक आहे तो सुपिरियर, वरच्या साईडला असलेला सुपिरियर कॉलिक्युलाय आणि खालच्या बाजूला असलेला इन्फिरियर कॉलिक्युलाय. ओके. सो आता ह्यांचं फंक्शन काय आहे, सी बोथ ऑफ देम दे कोऑर्डिनेट द आय मुवमेंट्स विथ द व्हिज्युअल स्टिम्युलाय. आता आय मुवमेंट आपली जी आहे अलॉंग विथ द व्हिज्युअल स्टिम्युलाय म्हणजे काय, आपल्याला एखाद्या ठिकाणी आवाज आला किंवा एखाद्या ठिकाणी आपल्याला पटकन बघायचं झालं, वेदर इट विल बी अ लेफ्ट साईड, राईट साईड किंवा समोर आपल्याला लांब बघायचं झालं, तर त्याप्रमाणे आपल्या डोळ्यांची मुवमेंट जी होते, ओके, त्या डोळ्यांच्या मुवमेंटमध्ये असलेलं कोऑर्डिनेशन किंवा दोन्ही डोळ्यांमध्ये असणारं जे काही कोऑर्डिनेशन आहे, एकाच वेळेला एका ठिकाणी बघणं, दोन्ही डोळे, बरोबर आहे, एक लेफ्ट साईडला असेल किंवा राईट साईडला असेल. सो ही जी मुवमेंट आहे आय मुवमेंट, त्यांचं कोऑर्डिनेशन ओके, ते कोऑर्डिनेट करणं किंवा त्याच्यामध्ये कोऑर्डिनेशन ठेवणं अलॉंग विथ द व्हिज्युअल स्टिम्युलाय हे कोण करत असतं, दे आर बोथ ऑफ देम सुपिरियर अँड द इन्फिरियर कॉलिक्युलाय. ओके. अँड अलॉंग विथ दॅट दे ऑल्सो कोऑर्डिनेट द हेड मुवमेंट विथ द ऑडिटरी स्टिम्युलाय. हेड मुवमेंट म्हणजे काय, आपलं जी आपली मान जी आता डाव्या साईडला आपल्याला एखादा आवाज आला असेल किंवा उजव्या साईडला एखादा आवाज आला असेल तर त्याप्रमाणे आपण पटकन आपली मान फिरवतो, बरोबर आहे. सो त्यामध्ये असणारं जे काही कोऑर्डिनेशन आहे ऑफ द हेड मुवमेंट, इट इज ऑल्सो रिलेटेड विथ दिस बोथ ऑफ दिस सुपिरियर अँड द इन्फिरियर कॉलिक्युलाय. ओके. सो कोऑर्डिनेशन आय मुवमेंटमध्ये असणारं कोऑर्डिनेशन किंवा हेड मुवमेंटमध्ये असणारं कोऑर्डिनेशन, दे आर द फंक्शन ऑफ दिस पर्टिक्युलर कॉर्पोरा क्वाड्रिजेमिना. ओके, अंडरस्टूड. सोपा भाग आहे हा आणि हे सोपे मुद्दे तुम्हाला ह्या ठिकाणी मी पुटअप केलेले आहेत. हे एवढे जरी तुम्ही परीक्षेसाठी केलेत थोडक्यात तरी चालण्यासारखं आहे. ठीक आहे. सो दिस इज अबाउट कॉर्पोरा क्वाड्रिजेमिना. देन मिड ब्रेनचा दुसरा भाग होता तो म्हणजे क्रुरा सेरेब्राय. ओके. सो नाव हिअर परत एकदा तुम्हाला दुसरा व्ह्यूने ह्या ठिकाणी मिड ब्रेन दाखवलेला आहे. ओके. आता सी बाकीचे आता हे जे नावं आहेत हे तुम्हाला तुम्ही फक्त बघितली तरी चालेल. हे तुम्हाला काय डायग्रॅम परीक्षेला काढायच्या नाही आहेत, लक्षात घ्या. हा फक्त तुम्हाला मी कन्सेप्ट समजण्यासाठी ह्या ठिकाणी पुटअप केलेले आहेत, कारण सगळ्याच डायग्रॅम पुस्तकामध्ये नाही आहेत. ओके. हे त्याचे भाग आहेत. आता ऑक्युलोमोटर न्यूक्लिया आहे ह्या ठिकाणी दोन आपल्याला दिसतात. त्याच्यानंतर सेरेब्रल ॲक्विडक्ट आहे ह्या ठिकाणी आपल्याला दिसतं आहे. सबस्टेन्शिया नायग्रा नावाचा हा भाग दिसतो इन पेअर. ओके. रेड न्यूक्लियस आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहेत. पाथ ऑफ ऑक्युलोमोटर नर्व आहे, हा पाथ आहे त्याचा टू फंक्शन. ओके. अँड हे जे आहेत ते महत्त्वाचं आपल्याला फोकस करायचं आहे तो क्रुरा किंवा क्रूज सेरेब्राय. हिअर वन इज अँड हिअर देर इज अ another one. Okay. So क्रुरा सेरेब्राय सुद्धा इट इज ऑकर इन द पेअर. ओके. सो ह्याला फोकस करायचा आता. सो हा दुसरा भाग आहे मिड ब्रेनचा. सी दीज आर टू थिक फायब्रस ट्रॅक्स ऑन इन्फिरियर साईड ऑफ द मिड ब्रेन. आता ही इन्फिरियर बाजू झाली, बरोबर आहे ना. सो दोन्ही साईडला आपल्याला काय दिसतो, एक थिक फायब्रस टिश्यूने बनलेला ट्रॅक दिसतो. ओके. ऑन द इन्फिरियर साईड ऑफ द मिड ब्रेन. सो हा मुद्दा समजण्यासारखा आहे. सेकंड, these tracks are ascending and descending nerve fibers. ओके, नियर द सेंटर ऑफ द मिड ब्रेन. काय म्हटलेलं आहे आता त्याच्यामध्ये, काय असतात, दे आर द, हे ट्रॅक्स म्हणजे काय आहेत, दे आर नथिंग बट द असेंडिंग अँड डिसेंडिंग नर्व फायबर्स. ह्याच्यामध्ये काय असणार आहेत, नर्व फायबर म्हणजे चेतापेशीचे फायबर्स जे आहेत ते त्यामध्ये असेंडिंग असेल किंवा डिसेंडिंग दोन्ही साईडने आपल्याला ह्या ठिकाणी ते प्रेझेंट असतात. ओके. ह्या ठिकाणी तुम्हाला सगळं दिसणार नाही, बट दे आर ऑफ द नर्व फायबर, दे आर मेड अप ऑफ द नर्व फायबर्स. ओके. देन third point, red nucleus is present which is see here, red nucleus is focused here. Red nucleus is present which is responsible for controlling the posture and the muscle tone, modifying the motor activities and motor coordination. ओके. आता हे जे रेड न्यूक्लियस आहे त्यांचं फंक्शन सांगितलेलं आहे. दे आर रिस्पॉन्सिबल फॉर कंट्रोलिंग द पोश्चर अँड द मसल टोन. पोश्चर म्हणजे काय, आपण जी आपली शरीराची जी ठेवण आहे, एका विशिष्ट लयीमध्ये आपण उभे राहतो, बरोबर आहे ना. उभे राहणं असेल, आपलं वाकणं असेल, म्हणजे बेंट होणं असेल किंवा बसणं असेल. सो ह्या ज्या शरीराच्या ॲक्टिव्हिटीज आहेत त्याला आपण पोश्चर म्हणतो, बरोबर आहे ना. ताट उभं राहणं असेल किंवा बसतानासुद्धा ताट बसणं असेल किंवा वाकून बसणं असेल. सो हे जे काही पोश्चर आहे ते
ते कंट्रोल ठेवणं, त्याच्यानंतर मसल टोन, स्नायू ज्याप्रमाणे आपण बेंड होणार त्याप्रमाणे स्नायू बेंड होणार, बरोबर आहे ना. स्नायूची मुवमेंट होत असते अलॉंग विथ अवर ॲक्टिव्हिटीज, सो त्याच्यावर कंट्रोल ठेवणं आहे. त्याच्यानंतर ऑल्सो मॉडिफाईंग द मोटार ॲक्टिव्हिटीज अँड द मोटार कोऑर्डिनेशन. मोटार ॲक्टिव्हिटीज म्हणजे काय, तर आपले जे फिजिकल ॲक्टिव्हिटीज आहेत, म्हणजे बसणे असेल, उठणे असेल, धावणे असेल, त्याच्यानंतर वॉकिंग असेल, सो ह्या ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत त्याला सगळ्याला मोटार ॲक्टिव्हिटीज असं म्हणतात, फिजिकल ॲक्टिव्हिटीज. सो मॉडिफाईंग ऑफ दॅट मोटार ॲक्टिव्हिटीज, ओके. म्हणजे त्यामध्ये कमी जास्त प्रमाण आणणे, त्याचा जो वेग आहे तो कमी जास्त करणे, अर्थात धावण्याचं असेल, आणि त्याच्यामध्ये कोऑर्डिनेशन ठेवणं, बरोबर आहे ना. म्हणजे एखादी वस्तू जमिनीवरून उचलायची असेल तर ती जड असेल तर ती आपली शरीराची बेंड, आपण शरीर कशा पद्धतीने बेंड करणार आहे. जर एखादी जड वस्तू उचलायची असेल, बरोबर आहे ना, तर त्याप्रमाणे मसलचा टोन आपला आपण ऑटोमॅटिकली काय होणार आहे, मसल्स आपले बेंड होणार, ओके. पण एखादी हलकी वस्तू उचलायची असेल तर सहज आपण एका हाताने उचलू शकतो. सो त्या ज्या ॲक्टिव्हिटीज आहे आणि त्याच्यामध्ये असणारं कोऑर्डिनेशन आहे, सो हे जे कोऑर्डिनेशन आहे, हे सर्व प्रकारचं कोऑर्डिनेशन कुणाच्या रिलेटेड असतं किंवा कुणाच्या कंट्रोलमध्ये असतं. इट इज अंडर द कंट्रोल ऑफ दिस पर्टिक्युलर रेड न्यूक्लियस ऑफ द मिड ब्रेन, ओके. सो हे जे 3 भाग आहेत ते काय आहेत, समजण्यासारखे आहेत. अलॉंग विथ ही डायग्राम बघितलीत की तुम्हाला हे पटकन लक्षात येतील, ओके. सो 2 भाग आपण बघितले मिड ब्रेनचे, कॉर्पोरा क्वाड्रिजेमिना आणि क्रुरा सेरेब्राय. देन नाव वी आर मूव्हिंग टू द हाइंड ब्रेन. आता आपण हाइंड ब्रेन म्हणजे मागचा मेंदू आपण ज्याला म्हणतो किंवा छोटा मेंदू म्हणूया, त्याच्याकडे आपण मूव्ह करणार आहोत, ओके. फोर ब्रेन बघितला, त्याच्यानंतर आपण मिड ब्रेनचा अभ्यास केला आणि आता आपण हाइंड ब्रेन किंवा रोम्बेनसेफेलॉनकडे आपण येणार आहोत, ठीक आहे. सी हाइंड ब्रेन. आता ह्या ठिकाणी आपण बघत आहोत त्याचे आपण घटक बघत आहोत या ठिकाणी. सो पहिल्यांदा आपण बघूया, जसं आपण मिड ब्रेनचे भाग बघितले, त्याची माहिती बघितली, ओके, तसे आपण हाइंड ब्रेनचा अभ्यास करूया. हाइंड ब्रेन कन्सिस्ट ऑफ 3 पार्ट्स. पहिला आहे तो पॉन्स वेरोलाय, दुसरा आहे तो सेरेबेलम आणि तिसरा आहे तो मेड्युला ऑब्लॉंगेटा, ओके. सो ह्या तीन भागांनी काय तयार होतो, हाइंड ब्रेन तयार होतो, ओके. हिअर वी कॅन सी दॅट लॅटरल व्ह्यू आहे, त्याच्यानंतर हा आपल्याला सेरेबेलम दिसतोय, त्याच्यानंतर हा आहे तो ब्रेनचा स्टेम आहे, अँड हिअर वी कॅन सी द मेड्युला अँड हिअर वी कॅन सी द पॉन्स, दॅट इज द पॉन्स वेरोलाय. आता हा झाला मिड ब्रेनचा भाग आणि त्याच्यावरचा आहे तो फोर ब्रेनचा भाग, ओके. सो फोर ब्रेन आणि मिड ब्रेनची स्टडी आपण केली. आता आपण मेंदूच्या खालच्या भागाकडे आलेलो आहोत, दॅट इज द रोम्बेनसेफेलॉन ऑर द हाइंड ब्रेन, किंवा त्याला ब्रेन स्टेम असं सुद्धा म्हटलं जातं, कारण त्याच्यामध्ये ब्रेन स्टेममध्ये हे सगळे भाग या ठिकाणी इन्क्लूड होतात, ठीक आहे, ओके. सो बघूया ह्या ठिकाणी आपण द लोएस्ट पार्ट ऑफ द ब्रेन इज कॉल्ड ॲज द हाइंड ब्रेन. इट इज अंडरस्टँडेबल, लोएस्ट पार्ट इट इज. द हाइंड ब्रेन इन्क्लूड्स द मेड्युला, पॉन्स अँड द सेरेबेलम. हे 3 भागांनी मिळून काय तयार होतो, अर्थातच हाइंड ब्रेन तयार होतो. The medulla and the pons contain sensory neurons that transmit the information from the spinal cord to the forebrain. ओके. आता हा मेड्युला आणि पॉन्स वेरोलाय जे आहेत ह्याच्यामध्ये काय असतं, तर ह्याच्यामध्ये असतं सेन्सरी न्यूरॉन्स. म्हणजे काय, ज्याच्यातनं सिग्नल येणार आहेत, सेन्सरी न्यूरॉन्स म्हणजे काय, तर चेतापेशी. सो अशा पद्धतीच्या चेतापेशी त्याच्यामध्ये असतात, जे काय करतात, जे ट्रान्समिट द इन्फॉर्मेशन फ्रॉम द स्पायनल कॉर्ड टू द फोरब्रेन. स्पायनल कॉर्ड इथून सुरू होतो, बरोबर आहे ना. स्पायनल कॉर्डकडून येणारे जे काही सिग्नल्स आहेत ते फोरब्रेनपर्यंत पोहोचवण्याचं काम कोण करतं, nerve cells or the sensory neurons which are present in this particular medulla and the pons area मध्ये असणारे जे काही न्यूरॉन्स आहेत ते काम करत असतात, ओके. ट्रान्समिटिंग द ट्रान्सफरिंग द सिग्नल्स फ्रॉम द which are coming from the spinal cord up to the forebrain, ओके. सो त्याचं ते फंक्शन आहे. देन मेड्युला रेग्युलेट्स द बेसिक लाईफ फंक्शन सच ॲज द हार्टबीट अँड द रेस्पिरेशन. मेड्युला जो आहे त्याचं अदर दॅन दिस काय काम आहे, टू रेग्युलेट द बेसिक लाईफ फंक्शन, जसे आपले हार्टबीट असतील किंवा रेस्पिरेशन असेल, ओके. सो दिस इज क्वाईट अंडरस्टँडेबल. 3 भाग आहेत आणि ह्या 3 भागाचं थोडक्यात तुम्हाला माहिती दिलेली आहे, ओके. नाव एक 1 बाय 1 आपण काय करूया, त्यांची थोडक्यात अजून थोडीशी माहिती आपण घेऊ. सी नाव फर्स्ट इज द पॉन्स वेरोलाय. Now here you can see pons verola is focused. It is rounded bulge like structure on the underside of the brain stem, okay. Kind of rounded bulge like, bulge म्हणजे थोडासा फुगवटा आल्यासारखा. So rounded bulge like structure, it is present on the underside of the brain stem, okay. This is the brain stem आणि हे ह्या ठिकाणी प्रेझेंट आहे. So this is the quite of location. Then
फंक्शन बघा या ठिकाणी, इट रिलेज द सेन्सरी इन्फॉर्मेशन टू द सेरेबेलम. याचं काम काय आहे तर सेरेबेलमचा जो भाग आहे ओके त्याच्यापर्यंत सेन्सरी इन्फॉर्मेशन पोचवणं. ओके सो इट रिलेज द सेन्सरी इन्फॉर्मेशन टू द सेरेबेलम. देन इट कनेक्ट्स द फोर ब्रेन टू द हाइंड ब्रेन. याचा काम काय आहे, हा फोर ब्रेनचा भाग आणि हा काय आहे हाइंड ब्रेनचा भाग आहे, उर्वरित भाग, बरोबर आहे ना, मेड्युलाचा भाग आहे. सो या दोन्ही भागांना कनेक्ट करण्याचं काम कोण करतं, हा मिडल पीस, दॅट इज द पॉन्स व्हेरुलाय. देन इट रेग्युलेट्स द ब्रीदिंग अँड ऑल्सो इट इन्व्हॉल्ड इन कंट्रोल ऑफ स्लीप सायकल्स. ओके स्लीप सायकल्समध्ये सुद्धा काय आहे सांगा, ह्याची इन्व्हॉल्वमेंट आहे किंवा ह्याचं फंक्शन आहे. ठराविक वेळेला आपल्याला झोप येते, ती कशामुळे होते तर काही हॉर्मोन्स सिक्रेट केले जातात विच आर अंडर द कंट्रोल ऑफ दिस pons varolai. So this is the basic functions of this particular pons varolai. Then the second part is the cerebellum. ओके cerebellum आपण एक एक भाग बघतोय त्याचा, बरोबर आहे ना, कोणाचा तर हाइंड ब्रेनचे आपण 3 भाग बघतोय. पहिला बघितला पॉन्स व्हेरोलाय, दुसरा आपण बघतोय सेरेबेलम. ओके सी हिअर, फोकस्ड हिअर. ह्युमन ब्रेन दाखवलेला आहे या ठिकाणी आणि आपल्याला ह्या ठिकाणी सेरेबेलम हा पॉइंटेड दाखवलेला आहे. ओके सो लेट सी द बेसिक इन्फॉर्मेशन. इट इज द सेकंड लार्जेस्ट पार्ट ऑफ द ब्रेन. पहिला कुठला आहे लार्जेस्ट पार्ट ऑफ द ब्रेन, हे MCQचे प्रश्न आहेत, लक्षात घ्या. MCQचे किंवा 1 मार्क क्वेश्चन आहेत, व्हेरी शॉर्ट क्वेश्चन टाईप आहेत ते. पहिला लार्जेस्ट पार्ट ऑफ द ब्रेन हा सेरेब्रम आहे, सेरेब्रमचा भाग. त्याच्यामध्ये 4 लोब्स असतात, बरोबर आहे ना, हे आपण बघितलेलं आहे, 1 2 3 आणि 4. ओके हा एंटायर भाग आहे तो सेरेब्रमचा आहे, दॅट इज द लार्जेस्ट पार्ट ऑफ द ब्रेन. अँड सेकंड लार्जेस्ट पार्ट ऑफ द ब्रेन इज द सेरेबेलम. ओके हे नेहमी लक्षात ठेवायचं. देन कन्सिस्ट ऑफ 2 लॅटरल हेमिस्पियर्स अँड सेंट्रल वर्मिस. आता ह्या ठिकाणी नाही दिसणार तुम्हाला, पण हा जर आपण समोरून डॉर्सल भागाने बघितला किंवा डॉर्सल सरफेस याचा बघितला तर ह्या ठिकाणी आपल्याला 2 लॅटरल हेमिस्पियर्स दिसतात, जसे आपल्या ह्या सेरेब्रममध्ये दिसत होते, अँड द सेंट्रल वर्मिस. ओके त्यांना सेपरेट ठेवणारं काय आहे, सेंट्रल वर्मिस म्हणजे काइंड ऑफ फिशर आहे. देन व्हाईट मॅटर इंटरमिक्सेस विथ द ग्रे मॅटर टू शो अ ट्री लाईक पॅटर्न कॉल्ड ॲज द ऑर्बर व्हायटी. ओके नाव आता ह्याच्यामध्ये व्हाईट मॅटर आणि ग्रे मॅटर, आता पुढे आपण ज्या वेळेला स्पायनल कॉर्ड बघणार आहोत तर त्या स्पायनल कॉर्डमध्ये तुमच्या लक्षात येईल की व्हॉट इज द व्हाईट मॅटर अँड द ग्रे मॅटर. सो व्हाईट मॅटर इंटरमिक्सेस विथ द ग्रे मॅटर, इट इज अ हा एक प्रकारचा घटक आहे त्यामध्ये असलेला, लक्षात घ्या. सो त्यामध्ये व्हाईट मॅटर इंटरमिक्सेस विथ द ग्रे मॅटर टू शो अ ट्री लाईक पॅटर्न कॉल्ड ॲज द आर्बर व्हायटी. ओके सो इट इज द पार्ट ऑफ दॅट पर्टिक्युलर सेरेबेलम. सरफेस ऑफ सेरेबेलम शोज गायराय अँड सल्काय. जसे आपल्याला सेरेब्रममध्ये वेगवेगळ्या प्रकारचे फोल्डिंग्स दिसत होते, हे सल्कस आपण बघितलेले आहेत, लॅटरल असेल, त्याच्यानंतर ऑक्सिटोपेटल असेल, ऑक्सिटोपरायटल असेल सो त्याप्रमाणे सेरेबेलममध्ये सुद्धा त्या भागांना सेपरेट ठेवणारे काय आहेत सांगा, आपल्याला सल्कस ॲज वेल ॲज द गायरस आपल्याला दिसून येतात. 3 पेअर्स ऑफ मायलिनेटेड बंडल्स कॉल्ड ॲज द सेरेबेलर पेडंकल्स कनेक्ट द सेरेब्रम टू द अदर पार्ट्स ऑफ द CNS. ओके आता ह्यामध्ये काय आहेत, 3 पेअर आहेत, कुणाचे आहेत तर मायलिनेटेड बंडल्स. आता ह्या काइंड ऑफ टिश्यूज आहेत, लक्षात घ्या, कॉल्ड ॲज सेरेबेलर पेडंकल्स नावं आहेत ही, विच कनेक्ट्स द सेरेबेलम टू द अदर पार्ट्स ऑफ द CNS. म्हणजे थोडक्यात या पर्टिक्युलर सेरेबेलमला संपूर्ण सेंट्रल नर्वस सिस्टीमशी कनेक्ट करण्यासाठी काय आहेत, ह्या ठिकाणी मायलिनेटेड टिश्यूज आहेत आणि त्यांना म्हटलेलं आहे सेरेबेलर पेडंकल्स. ओके देन इट मेंटेन्स, आता ह्याचं फंक्शन काय आहे बघा, इट मेंटेन्स द इक्विलिब्रियम, दॅट इज द बॅलन्सिंग असेल, पोश्चर असेल, शरीराची ठेवण असेल, बॅलन्सिंग असेल, ओरिएंटेशन असेल, मॉडरेशन ऑफ वॉलंटरी मुवमेंट्स असेल, म्हणजे आपल्या ऐच्छिक ज्या काही मुवमेंट्स आहेत आपण स्वतः ज्या काही घडवून आणतो, मसल टोन असेल, सो ह्या सगळ्यांना मेंटेन करायचं काम कोण करतं, दिस पर्टिक्युलर सेरेबेलम. इट इज द सेंटर फॉर न्यूरोमस्क्युलर ॲक्टिव्हिटीज which is responsible for controlling the activities like walking, running and speaking. ओके अदर काही न्यूरोमस्क्युलर ॲक्टिव्हिटीज असतील तर त्यांना कंट्रोल ठेवण्याचं काम किंवा विच इज रिस्पॉन्सिबल फॉर कंट्रोलिंग, इट इज द सेंटर ऑफ न्यूरोमस्क्युलर ॲक्टिव्हिटीज. दिस इज अ MCQ किंवा 1 मार्काचा प्रश्न आहे बघा, विच इज द सेंटर ऑफ न्यूरोमस्क्युलर ॲक्टिव्हिटीज इन द ब्रेन. ओके सो दिस इज सेरेबेलम इज द सेंटर फॉर न्यूरोमस्क्युलर ॲक्टिव्हिटीज. ओके आणि कशासाठी रिस्पॉन्सिबल आहे ते, इट इज रिस्पॉन्सिबल फॉर
कंट्रोलिंग द ॲक्टिव्हिटीज लाईक वॉकिंग असेल, रनिंग असेल आणि स्पीकिंग लाईक ॲक्टिव्हिटीज असतील. ओके, सो ह्या 2 शेवटच्या मुद्द्यामध्ये काय आहे, फंक्शन दिलेलं आहे ह्या पर्टिक्युलर सेरेबेलमचं आणि बाकीचे जे भाग आहेत ते त्यांचे बेसिक इन्फॉर्मेशन आहे. तुम्हाला जे ह्यातले कुठलेही 4 जरी तुम्ही सिलेक्ट केलेत, फक्त ह्यामध्ये फंक्शन तेवढं सिलेक्ट करा. कुठलंही एक फंक्शन तुम्हाला सांगता आलं पाहिजे, प्लस तुम्हाला हे सांगता आलं पाहिजे की इट इज द सेकंड लार्जेस्ट पार्ट ऑफ द ब्रेन आणि त्यामध्ये कोणते भाग असतात, किंवा हे जे तुम्हाला जे सोपे वाटतात ते ह्यातले मुद्दे तुम्ही केलेत एक्झामसाठी तरी चालेल. नाव मूविंग फर्दर, थर्ड पार्ट इज द मेड्युला ऑब्लॉंगेटा. ओके, तिसरा पार्ट आहे. 3 पार्ट आपण बघत होतो. पॉन्स फेरोलाय बघितला, त्याच्यानंतर आपण बघितला सेरेबेलम आणि आता आपण बघत आहोत मेड्युला ऑब्लॉंगेटा. दॅट इज द थर्ड पार्ट ऑफ द हाइंड ब्रेन. ओके, सी हियर इट इज हायलाइटेड इन द ग्रीन कलर. ओके, सो दिस पार्ट इज द मेड्युला ऑब्लॉंगेटा. नाउ सी, पोस्टेरियर मोस्ट पार्ट ऑफ द ब्रेन कंटिन्यूज ॲज द स्पायनल कॉर्ड. सगळ्यात खालचा भाग आहे तो मेड्युला ऑब्लॉंगेटा आहे, जो कंटिन्यू कुठे करणार आहे, अर्थातच स्पायनल कॉर्डकडे तो कंटिन्यू होणार. ओके, सो याचं फंक्शन बघूया आपण. मेड्युला, इट कॅरीज आउट अँड रेग्युलेट्स द लाईफ सस्टेनिंग फंक्शन्स सच ॲज ब्रिदिंग, स्वेलोईंग अँड द हार्ट रेट. हे समजण्यासारखं आहे. ओके, श्वसन असेल, एखादी गोष्ट असेल किंवा एखादा अन्न असेल, ती गिळण्याची प्रक्रिया असेल अँड द हार्ट रेट. सो ते कंट्रोल करण्याचं काम किंवा रेग्युलेट्स करण्याचं काम कोण करत असतं, मेड्युला ऑब्लॉंगेटा. द मेडुला इज इझिली द मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट ऑफ द ब्रेन. इट्स फंक्शन्स आर इनव्हॉलंटरी, अनैच्छिक आपण ज्याला म्हणतो, आपल्या नकळत घडत असणाऱ्या ज्या काही ॲक्टिव्हिटीज आहेत त्या. We would not be able to live without the medulla because of the myriad of the crucial tasks it performs, including regulating the blood pressure and the breathing. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे जे क्रुशियल टास्क आहेत, अर्थातच श्वास थांबल्यानंतर अर्थातच श्वास जर आपला काही वेळेसाठी रोखून धरला तर आपल्याला त्रास होऊ शकतो, बरोबर आहे ना. सो दॅट इज द क्रुशियल टास्क आहे. ओके, अँड अलॉंग विथ दॅट द ब्लड प्रेशर इज देअर. अति उच्च रक्तदाब किंवा अतिशय खाली आलेला रक्तदाबसुद्धा शरीराला काय असतो, हानिकारक असू शकतो. सो दीज आर द क्रुशियल टास्क. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इट इज परफॉर्म्ड बाय दिस पर्टिक्युलर मेडुला ऑब्लॉंगेटा. त्याचं जे रेग्युलेशन आहे ते रेग्युलेशन कोणाकडे आहे, मेडुला ऑब्लॉंगेटाकडे आहे. ॲज अ पार्ट ऑफ द ब्रेन स्टेम इट ऑल्सो हेल्प्स टू ट्रान्सफर द न्यूरल मेसेजेस फ्रॉम द ब्रेन टू द स्पायनल कॉर्ड. ॲज अ पार्ट ऑफ द ब्रेन स्टेम, आता काय आहे, याकडून फोरब्रेनकडून मिळणारे जे काही सिग्नल्स आहेत किंवा मिड ब्रेनकडून मिळणारे जे काही सिग्नल्स आहेत ते सिग्नल स्पायनल कॉर्डपर्यंत पोचवण्याचं काम कोण करत असतं, हा पर्टिक्युलर मेडुला ऑब्लॉंगेटा करत असतो. ओके, सो दॅट इज द बेसिक इन्फॉर्मेशन और बेसिक फंक्शन्स ऑफ दिस पर्टिक्युलर मेडुला ऑब्लॉंगेटा. यातले कुठलेही तुम्ही 2 ते 3 जरी सोपे तुम्हाला जे परीक्षेमध्ये लिहिता येतील ते तुम्ही तयार केले तरी चालेल. ओके, मेडुला ऑब्लॉंगेटा. नाव मूविंग अहेड, आता आपण येणार आहोत तो स्पायनल कॉर्डकडे येणार आहोत. ओके, आपण आतापर्यंत काय बघितलं की मागील व्हिडिओमध्ये आणि आताच्या व्हिडिओमध्ये आपण मेंदूचे 3 भागांची आपण स्टडी केली, बरोबर आहे. फोरब्रेन असेल, मिड ब्रेन असेल आणि हाइंड ब्रेन असेल. फोरब्रेनमधले आपण घटक बघितलेले आहेत. फोरब्रेनमध्ये कोणते घटक बघितलेले आहेत आपण, ऑल्फॅक्टरी लोब असेल, त्याच्यानंतर सेरेब्रम असेल, त्याच्यानंतर आहे तो डायन्सेफेलॉन. सो हे 3 भाग आहेत फोरब्रेनचे. ओके, त्याच्यानंतर आपण बघितला तो मिड ब्रेन बघितला. मिड ब्रेनमध्ये कोणते भाग बघितले, त्याच्यामध्ये कॉर्पोरा क्वाड्रिजेमिना बघितला आणि त्याच्यानंतर आपण बघितला तो क्रुरा सेरेब्राय नावाचा भाग बघितला. हे 2 भाग मिड ब्रेनमध्ये. आणि हाइंड ब्रेनमध्ये आपण बघितलेला आहे तो पॉन्स वेरोलाय, त्याच्यानंतर आपण बघितलेला आहे मेडुला ऑब्लॉंगेटा आणि त्याच्यानंतर आपण बघितलेला आहे तो सेरेबेलम. ओके, सो ह्या 3 भागाचा आपण हाइंड ब्रेनमध्ये स्टडी केलेला आहे. ओके, सो इंडिव्हिज्युअली तुम्हाला फोरब्रेन विचारला जाईल, मिड ब्रेन विचारला जाईल किंवा हाइंड ब्रेन विचारला जाईल. सो त्या पद्धतीने तुम्हाला प्रत्येक घटकामध्ये किती सब घटक आहेत ओके, किंवा उपघटक आपण ज्याला म्हणतो, म्हणजे फोरब्रेनमध्ये 3 आहेत, मिड ब्रेनमध्ये 2 आहेत, बरोबर आहे, आणि हाइंड ब्रेनमध्ये 3 आहेत. सो एक फ्लोचार्ट जर तुम्ही काढलात आणि त्या फ्लोचार्टचा अभ्यास केला तर तुमच्या त्या कायमस्वरूपी लक्षात राहू शकतं की फोरब्रेनमध्ये 3 घटक आहेत, मिड ब्रेनमध्ये 2 आहेत
हाइंड ब्रेनमध्ये परत 3 घटक आहेत आणि त्या 3 घटकांची नावं म्हणजे फ्लोचार्ट काढून तुम्ही जर ते ठेवलं कायमस्वरूपी तुमच्या वाचनामध्ये तर तुम्हाला सोपं पडू शकतं आणि त्या शब्दांचा उच्चार असेल किंवा ते लिखाण असेल ते सुद्धा तुम्हाला सोपं पडेल. ओके, सो नाऊ वी आर मूविंग टू द स्पायनल कॉर्ड. हा स्वतंत्र घटक आहे, लक्षात घ्या, स्पायनल कॉर्ड. ओके, सी द सेकंड इम्पॉर्टंट पार्ट ऑफ द CNS. ओके, देन लोअर एक्सटेन्शन ऑफ मेडुला ऑब्लॉंगेटा. आता हा मेडुला ऑब्लॉंगेटा आपण बघितला. सो ह्याचं जे लोअर एक्सटेन्शन आहे इट कंटिन्यूज टू द स्पायनल कॉर्ड. ओके, सो हे अंडरस्टँडेबल. सी हिअर स्पायनल कॉर्ड वी कॅन सी ब्रेन. ह्या ब्रेनचे आपण 3 भाग बघितले, फोर ब्रेन असेल, मिड ब्रेन असेल आणि हाइंड ब्रेन असेल, बरोबर आहे. आणि हा हाइंड ब्रेनलाच कंटिन्यू काय होतो, हा स्पायनल कॉर्ड होतो. आता हे जे बाकीचे घटक आहेत ते आपण स्पायनल कॉर्डला दोन्ही साईडला अराईज होतात ते आपण त्याला आपण काय म्हणतो, व्हर्टिब्री म्हणतो, बरोबर आहे, किंवा त्याला आपण पाठीचा कणा म्हणतो. पाठीच्या कण्याचे आपण मणके या ठिकाणी बघत आहोत. त्याच्यामध्ये सुद्धा भाग आहेत, सर्वायकल आहे, थोरॅकिक आहे, लंबर, सॅक्रल आणि कॉक्सिजियल. ओके, हे माकड हाड आपण ज्याला म्हणतो ते शेवटचं. ओके, रिड्यूस्ड वन. सो हे त्याचे कंपार्टमेंट आहे थोडक्यामध्ये. ओके, सो थोडक्यात आता आपण बघायचं आहे की स्पायनल कॉर्डबद्दल आपण माहिती बघूया. देन सी हिअर इट लाईज विदिन द न्यूरल कॅनल ऑफ द व्हर्टेब्रल कॉलम. कुठे असतो हा, व्हर्टेब्रल कॉलममध्ये ऑक्युपाय किंवा त्याचं लोकेशन आहे. It is also surrounded by 3 meanings, dura matter, arachnoid matter and the pia matter. आता ह्यालासुद्धा फॉर द पर्पज ऑफ प्रोटेक्शन ह्यालासुद्धा जसं ब्रेन आपण बघितलेलं आहे, ब्रेनच्या भोवतीसुद्धा आपण काय बघितलेले आहेत, 3 लेयर्स ज्याला आपण मिनिंग्स म्हणतो ते मिनिंग्सने कवर झालेले आहेत. तसंच हे सुद्धा स्पायनल कॉर्ड विच इज द मोस्ट इम्पॉर्टंट ऑफ द CNS पार्ट. ओके, दॅट इज ऑल्सो कवर्ड बाय 3 पार्ट्स, दॅट इज द ड्युरा मॅटर, अरेक्नॉइड मॅटर अँड द पाया मॅटर. Okay, then CSF, that is the cerebrospinal fluid, forms a fluid cushion around the spinal cord. आता ह्या स्पायनल कॉर्ड जसं मेंदूच्या भोवती आहे तसंच या ठिकाणी सेरेब्रोस्पायनल फ्लुईडसुद्धा असतं टू प्रोव्हाइड द प्रोटेक्शन टू दिस पर्टिक्युलर स्पायनल कॉर्ड, जस्ट ॲज अ शॉक ॲब्सॉर्बर म्हणून ते काम करत असतं. ओके, सो दिस इज द बेसिक इन्फॉर्मेशन ऑफ स्पायनल कॉर्ड. ओके, सो मोर इन्फॉर्मेशन वी विल सी फर्दर. सी नाव स्ट्रक्चर ऑफ स्पायनल कॉर्ड. आता ह्या ठिकाणी आपण बघू शकतो एक डायग्रॅम रिप्रेझेंटेटिव्ह मी तुम्हाला पुटअप केलेली आहे. स्पायनल कॉर्ड अँड द नर्व स्ट्रक्चर. सी स्पायनल कॉर्ड. व्हॉट इज स्पायनल कॉर्ड? इट इज लॉंग सिलेंड्रिकल रॉड 40 to 45 सेंटीमीटर लॉंग अँड 2 to 2.5 सेंटीमीटर ब्रॉड. थोडक्यात त्याची लेंथ दिलेली आहे या ठिकाणी आणि या ठिकाणी त्याची ब्रेड दिलेली आहे, लांबी रुंदी. ओके, ब्रॉडेस्ट ॲट एंटेरियर एंड. आता ह्या ठिकाणी आपल्याला दिसतो की एंटेरियर एंडला तो ब्रॉड असतो अँड टॅपर्स पोस्टेरियरली इंटू कॉनस मेडुलॅरिस. आता ही नावं आहेत, लक्षात घ्या. अँड फर्दर कंटिन्युअस ॲज अ थ्रेड लाईक फायलम टर्मिनेली. आता ही नावं आहे ती प्रत्येक वेळेला तुम्हाला ह्या ठिकाणी दिसतील असे नाही. आपल्याला फक्त एवढंच लक्षात ठेवायचं आहे ह्या ठिकाणी की स्पायनल कॉर्ड हा एंटेरियरली ब्रॉड असतो आणि जसं आपण खाली येऊ तसं हा निमुळता होत जातो. ओके, सो ही त्याची नावं दिलेली आहेत बघा. पोस्टेरियरली इट इज एंटेरियर एंडला ही ब्रॉडेस्ट आहे अँड टॅपर्स पोस्टेरियरली इंटू कॉनस मेडुलॅरिस अँड फर्दर कंटिन्युअस ॲज अ थ्रेड. अगदी शेवटी तुम्ही बघितलं तर एक थ्रेड लाईक स्ट्रक्चर तुम्हाला दिसेल अँड इट इज कंटिन्युअस ॲज अ थ्रेड लाईक फायलम टर्मिनेली, ज्या ठिकाणी तो टर्मिनेट होतो या ठिकाणी. सो आय थिंक सो मोस्टली या ठिकाणी त्याचं नाव आहे ते फायलम टर्मिनेली आहे. ओके, बिकॉज हिअर त्या ठिकाणी तो ॲज अ थ्रेड लाईक स्ट्रक्चर त्याला अटेन होतं. देन 31 पेअर्स ऑफ स्पायनल नर्व्स अराईज फ्रॉम लॅटरल साईड्स ऑफ द स्पायनल कॉर्ड. किती पेअर आहेत बघा ह्या ठिकाणी, 31 जोड्या आहेत स्पायनल नर्व्सच्या. म्हणजे हा मधला आहे तो स्पायनल कॉर्ड आहे, बरोबर आहे ना. आणि ह्या ठिकाणी आहे तो तुम्ही बघू शकता त्याला दोन्ही साईडला लॅटरल पोझिशनला नर्व फायबर्स या ठिकाणी किंवा त्याला नर्व्स म्हटलेलं आहे त्या अराईज झालेल्या आहेत. ओके, आणि त्याच्या पेअर्स किती आहेत तर 31 पेअर्स आहेत ज्या लॅटरली ह्या स्पायनल कॉर्डच्या दोन्ही साईडला आपल्याला अराईज झालेल्या दिसतात. These nerves are concentrated at the region of cervical and lumbar. Region of the cervical and lumbar shows the swelling. काय म्हटलेलं आहे आता सर्वायकल आणि लंबर म्हणजे काय आहे ह्या ठिकाणी आपण बघितलं की सर्वायकल हा पहिला भाग आहे. ह्या ठिकाणी हे जे मणके येतात ते सर्वायकल वर्टिब्रीमध्ये येतात, त्याच्यानंतर हे जे येतात ते लंबर वर्टिब्री. मधला आहे तो थोरॅकिक, देन सॅक्रल. हे पार्ट आहेत, लक्षात घ्या.
ओके. सो ह्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे, दीज नर्व्स आर कॉन्सन्ट्रेटेड इन द रिजन ऑफ सर्विकल. या ठिकाणी मोर कॉन्सन्ट्रेशन या ठिकाणी तुम्हाला दिसून येतं. अँड लंबर शोज द स्वेलिंग. या ठिकाणी काइंड ऑफ तुम्हाला थोडंसं स्वेलिंग या ठिकाणी दिसून येतं. ओके. आता हे प्रत्यक्ष ज्या वेळेला आपण बघू शकतो स्पायनल कॉर्ड म्हणजे एखादा स्केलेटन मधले जे वर्टिब्री, सो त्या ठिकाणी आपल्याला ते बघता येतात. म्हणजे हे वर्टिब्री आपण बघू शकतो. ठीक आहे. Then bunch of nerve appears like a horse tail along with the phylum terminally known as the कॉडा इक्विना. या ठिकाणी आपण बघू शकतो कॉडा इक्विनाचा भाग आहे बघा, ज्या ठिकाणी पोस्टेरियरला तो भाग निमुळता होत जातो जस्ट लाईक अ थ्रेड लाईक स्ट्रक्चर. त्याच्या शेवटच्या भागाला काय म्हटलं जातं, बंच ऑफ नर्व ॲपियर्स लाईक अ हॉर्स टेल. ह्या ठिकाणी आपला अनेक बंच, ह्या ठिकाणी एक प्रकारचा गुच्छ आपल्याला ह्या ठिकाणी दिसतोय नर्व सेल्सचा. सो एखाद्या घोड्याच्या शेपटीप्रमाणे हा आकार दिसतो. दॅट टॅपर्स किंवा दॅट कम्स ॲट द फायलम टर्मिनेली. आणि ह्या पर्टिक्युलर भागाला काय म्हणतात, विच लुक्स लाईक अ हॉर्स टेल. इट इज कॉल्ड ॲज द कॉडा इक्विना नाव आहे. हे या ठिकाणी आपण बघू शकतो. ओके. सो काही भाग यामध्ये आपल्याला दिसत आहेत, यामध्ये डिस्क्राईब केलेले, काही भाग आपल्याला दिसत नाही आहेत. ओके. सो बट इट इज क्वाईट अंडरस्टँडेबल. ह्याचं ब्रॉड ह्या ठिकाणी असणं, त्याच्यानंतर ते निमुळतं होत जाणं, आणि शेवटचा भाग आहे आपण बघितला तो कॉडा इक्विनाचा. Okay, so that is the further information of spinal cord. Now, what is the function of spinal cord? हा 2 मार्काचा प्रश्न आहे. The spinal cord is the main center for the most reflex actions. ओके. मेन सेंटर ऑफ द रिफ्लेक्स ॲक्शन. आता रिफ्लेक्स ॲक्शन म्हणजे काय, तर प्रतिक्षिप्त क्रिया आपण म्हणतो मराठीमध्ये. ओके. प्रतिक्षिप्त क्रिया म्हणजे काय, जसं आपण गाडीवरनं चाललेलो आहोत आणि अचानकपणे समोरून जोराचा वारा येतो, बरोबर आहे. आणि जोराचा वाऱ्याबरोबर समजा एखादा कीटक डोळ्यामध्ये गेला की डोळ्यातून पटकन आपला डोळा आपण बंद करतो, बरोबर आहे ना. आपल्या नकळत हे होत असतं. किंवा दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या डोळ्यातून पाणी यायला लागतं, बरोबर आहे ना. आणि त्या डोळ्यातून येणाऱ्या पाण्याबरोबर काय होतं, जे काही धुळीकण असेल किंवा एखादा छोटा कीटक जो डोळ्यात गेलेला आहे तो पटकन काय होतो, बाहेर येतो, बरोबर आहे ना. सो दॅट इज द रिफ्लेक्स ॲक्शन आहे. ओके. ही आपण घडवून आणत नाही, पण ही ऑटोमॅटिकली आपल्या बॉडीकडून काय होते, रिस्पॉन्स आहे तो. प्रतिक्षिप्त क्रिया आहे. जसं एखादं गरम भांडं आहे किंवा गरम तवा आहे आणि आपला हात त्या गरम भांड्याला किंवा तव्याला लागला की विदिन अ सेकंड, फ्रॅक्शन ऑफ सेकंड आपला हात मागे येतो, बरोबर आहे ना. ती झाली प्रतिक्षिप्त क्रिया किंवा रिफ्लेक्सेशन. जसं आपण गुलाबाचं फूल आता हातामध्ये घेतलेलं आहे, पण त्या देठाला असणारे जे काही काटे आहेत ते काटे जर हाताला लागले, बोटाला लागले, तर आपला हात पटकन मागे येतो. सो दॅट इज द रिफ्लेक्स ॲक्शन. ओके. सो अशी अनेक उदाहरणं आपल्याला ह्या ठिकाणी देता येतात. सो दिस पर्टिक्युलर स्पायनल कॉर्ड इज द मेन सेंटर ऑफ दिस reflex actions. Okay. Then it provides pathway for conduction of sensory and motor impulses to and from the brain. ओके. जे काही इम्पल्सेस आहेत किंवा ज्या काही सिग्नल्स आहेत, ओके, सेन्सरी अँड मोटर इम्पल्सेस, सो त्याचं जे वहन आहे ते वहन कुठे होत असतं सांगा, मेंदूपर्यंत करणं आणि त्या मेंदूकडून पुन्हा संपूर्ण बॉडीमध्ये ते जे सिग्नलिंग आहे त्याचं वहन करणं. सो हे जे काम आहे ते स्पायनल कॉर्ड करत असतं. टू परफॉर्म मेनी ॲक्टिव्हिटीज किंवा बॉडी ॲक्टिव्हिटीज. इट प्रोव्हाइड्स नर्वस कनेक्शन टू मेनी पार्ट्स ऑफ द बॉडी. नर्वस कनेक्शन आहे ते संपूर्ण बॉडीपर्यंत पोचवण्याचं. नर्व सेल्स, बरोबर आहे ना, चेतापेशी संपूर्ण बॉडीपर्यंत काय आहे सांगा, त्याचं कनेक्शन प्रोव्हाइड करायचं काम कोण करत असतं, हे स्पायनल कॉर्ड करत असतं. देन further concept is TS of spinal cord, that is the transverse section of the spinal cord. ओके. हा जो स्पायनल कॉर्ड आहे त्याचा छेद घेतला, ट्रान्सवर्स छेद घेतला, सेक्शन घेतला की तो अशा पद्धतीने दिसतो. हा बघा या ठिकाणी. ओके. ही टेक्स्टबुक डायग्रॅम आहे आणि 2 मार्कासाठी तुम्हाला TS ऑफ स्पायनल कॉर्ड डिस्क्रिप्शनसाठी विचारलं जाऊ शकतं. वेदर दे मे आस्क द इंडिव्हिज्युअल डायग्रॅम विचारतील किंवा तुम्हाला मोठा प्रश्न डिस्क्रिप्शन अलॉंग विथ द डायग्रॅम विचारू शकतात. ओके. सो ट्रान्सफर सेक्शनमध्ये बघा ह्या ठिकाणी थोडक्यात आपण माहिती बघूया. द फिशर, आता ही डायग्रॅम आहे या ठिकाणी. द फिशर्स डिवाइड द ग्रे मॅटर इंटू 6 हॉर्न्स सच ॲज. आता ह्या ठिकाणी आपण बघू शकतो ग्रे मॅटर आणि व्हाईट मॅटर. मग अशी मी म्हटलं त्याचा उल्लेख केला होता. आता ह्या ठिकाणी व्हाईट मॅटर, ज्या ठिकाणी हे तुम्हाला व्हाईट कलरमध्ये दिसतंय बघा, हा कंप्लीट जो व्हाईट कलरमध्ये दिसतोय आतला भाग ह्याला म्हटलं जातं व्हाईट मॅटर. आणि मधला तुम्हाला जो काइंड ऑफ एच
इंग्रजी अल्फाबेट एच प्रमाणे दिसत आहे. ओके, अलॉंग विथ द ग्रे मॅटर. या ठिकाणी आपण बघू शकतो दिस इज द हॅविंग द ग्रे मॅटर. सो हे महत्त्वाचे दोन भाग तुम्हाला डायग्रॅम काढल्यानंतर हे दोन भाग तुम्हाला त्या ठिकाणी दाखवावेच लागतात. ओके, बिकॉज दे आर द मोस्ट इम्पॉर्टंट वन, व्हाईट मॅटर अँड द ग्रे मॅटर. ओके, त्याच्या अनुषंगाने हे आपण डिस्क्रिप्शन बघूया. द फीचर्स डिवाइड द ग्रे मॅटर इंटू 6 हॉर्न्स. आता ह्या ठिकाणी हॉर्न लाईक स्ट्रक्चर आहे बघा, एखाद्या शिंगाप्रमाणे हे स्ट्रक्चर तयार झालेलं आहे. ओके, सो ग्रे मॅटरमुळे काय होतं की ह्या ठिकाणी आपल्याला हॉर्न लाईक स्ट्रक्चर दिसतं. ते कसे हॉर्न आहेत बघा, हॉर्न लाईक स्ट्रक्चर पेअर ऑफ डॉर्सल हॉर्न. या ठिकाणी आपण बघू शकतो वरच्या साईडला आहे ते पेअर ऑफ डॉर्सल हॉर्न आहे, हा एक आणि हा एक. ओके, देन पेअर ऑफ लॅटरल हॉर्न. या ठिकाणी आपण बघू शकतो लॅटरल हॉर्न आहेत लॅटरल साईडला. ओके, हा एक आहे आणि हा एक आहे लॅटरल हॉर्न अँड पेअर ऑफ वेंट्रल हॉर्न. आता ह्या ठिकाणी बघू शकतो आपण वेंट्रल साईडला म्हणजे खालच्या साईडला आहे. सो दिस वन अँड दिस वन पेअर ऑफ वेंट्रल हॉर्न या ठिकाणी आपण बघू शकतो. सो हे म्हणजे ग्रे मॅटरमुळे तीन प्रकारचे तीन पेअर आपल्याला दिसतात. हॉर्न लाईक स्ट्रक्चर, एक डॉर्सल असेल, एक लॅटरल असेल आणि एक वेंट्रल असेल. ओके, सो हा एक भाग झाला. देन द फीचर्स. आता फीचर्स म्हणजे काय अर्थातच नॉच लाईक स्ट्रक्चर आहे ज्याच्यामुळे हे दोन भाग पडत आहेत. ओके, द फीचर्स डिवाइड द व्हाईट मॅटर. आता ह्या फीचरमुळे काय झालं आहे, व्हाईट मॅटरचे सुद्धा दोन भाग पडतात. हा एक भाग आहे आणि हा एक भाग आहे. ओके, डाव्या साईडचा आणि उजव्या साईडचा. ओके, इट डिवाइड द व्हाईट मॅटर इंटू 6 कॉलम्स ऑर द फ्युनिक्युलाय सच ॲज. आता ह्या ठिकाणी आपला दिसताना दोन भाग दिसतात पण ह्याच्यामध्ये आपल्याला 6 भाग दिसतात. हे वरचे 2, साईडचे 2 आणि खालचे 2. जसे आपल्याला हे डॉर्सल, लॅटरल आणि व्हेंट्रल दिसले ना पेअरमध्ये, तसेच ह्या ठिकाणी आपला व्हाईट मॅटरचे सुद्धा 6 भाग आपल्याला दिसतात. ओके, बघा या ठिकाणी पेअर ऑफ डॉर्सल फ्युनिक्युलाय. आता हे जे फीचर्स आहेत किंवा कॉलम्स आपण म्हणूया, हा एक कॉलम आहे आणि हा एक कॉलम आहे. ह्याला म्हटलं जातं डॉर्सल म्हणजे वरच्या साईडला असणारा फ्युनिक्युलाय. ओके, त्याच्यानंतर आहे पेअर ऑफ लॅटरल फ्युनिक्युलाय. हा आपण बघतो ग्रे मॅटरच्या ह्या साईडला एक आहे आणि ह्या साईडला एक आहे. दॅट इज द लॅटरल फ्युनिक्युलाय. आणि पेअर ऑफ वेंट्रल फ्युनिक्युलाय हा एक आणि हा एक वेंट्रल वन. ओके, सो हा एक भाग झाला. सो दॅट इज अबाउट द व्हाईट मॅटर. म्हणजे ग्रे मॅटर आणि व्हाईट मॅटर मध्ये असणारे हे भाग थोडक्यात तुम्हाला ह्या ठिकाणी एक्सप्लेन होतात. सोपा भाग आहे. ओके, देन अदर दॅन दॅट बाकीची इन्फॉर्मेशन बघूया. इट इज डॉर्सो वेंट्रली फ्लॅटन्ड ड्यू टू द प्रेझेन्स ऑफ डीप नॅरो पोस्टेरियर फिशर अँड शॅलो ब्रॉड अँटेरियर फिशर. आता ह्या ठिकाणी आपल्याला फिशर दिसत आहेत. ह्या ठिकाणी बघा नॉच लाईक स्ट्रक्चर आहे, पोस्टेरियर फिशर आहे, पोस्टेरियर मिडियन सेप्टम आहे. या ठिकाणी जो दोघांना सेपरेट करतो बघा सेंट्रल कॅनल ह्या ठिकाणी आपल्याला दिसतं. मधला जो राऊंडेड स्ट्रक्चर आहे. ओके, सो हे भाग सो डॉर्सो वेंट्रली फ्लॅटन्ड आहेत. म्हणजे दोन्ही साईडला आपण एखादी वस्तू प्रेस केल्यानंतर जसा स्ट्रक्चर दिसेल तशी आपल्याला ही दिसते स्पायनल कॉर्डचा TS ड्यू टू प्रेझेन्स ऑफ डीप नॅरो पोस्टेरियर फिशर. या पोस्टेरियर फिशरमुळे अँड शॅलो ब्रॉड अँटेरियर फिशर. ओके, देन द फीचर्स डिवाइड द स्पायनल कॉर्ड इंटू राईट अँड लेफ्ट साईड. आता ह्या फिशरमुळे होतं काय तर हे बघा या ठिकाणी अँटेरियर मीडियन फिशर आहे, या ठिकाणी पोस्टेरियर मीडियन फिशर आहे. या दोन्ही फिशरमुळे होतं काय तर या संपूर्ण स्पायनल कॉर्डचे 2 भाग येतात, एक लेफ्ट साईडचा आणि एक राईट साईडचा. ओके, देन सेंट्रल कॅनल इज प्रेझेंट इन द सेंटर. या ठिकाणी सेंट्रल कॅनल आहे जे आपल्या सेंटरला दिसत आहे. ग्रे मॅटर इज एच शेप्ड ऑन द इनर साईड. एच ग्रे मॅटर आहे तो आतल्या बाजूला आहे, काइंड ऑफ एच आकाराप्रमाणे आपल्याला हा दिसतो. व्हाईल द व्हाईट मॅटर इज ऑन द आउटर साईड. व्हाईट मॅटर आहे तो त्याच्या भोवताली आपल्याला दिसून येतो. ओके, सो दिस इज क्वाईट अंडरस्टँडेबल. अतिशय सोपा भाग आहे. एकदा तुम्ही डायग्रॅम तयार केलीत की तुम्ही स्वतः त्या डायग्रॅमच्या अनुषंगाने तुम्ही त्याचं डिस्क्रिप्शन लिहू शकता. नाव मूविंग फर्दर TS ऑफ स्पायनल कॉर्डचा पुढचा भाग आपण बघूया. या ठिकाणी स्प्लिटमध्ये मी या ठिकाणी पुटअप केलेलं आहे. थोडंसं लेंदी डिस्क्रिप्शन आहे त्यामुळे तुम्हाला समजेल अशा पद्धतीने हे पुटअप केलेलं आहे. पुन्हा एकदा तीच डायग्रॅम या ठिकाणी ठेवलेली आहे. डॉर्सल हॉर्न एक्सटेंड आउट ऑफ द स्पायनल कॉर्ड. या ठिकाणी डॉर्सल हॉर्न आपल्याला दिसतो. इट एक्सटेंड आउट, एक्सटेन्शन या ठिकाणी दिसतंय बाहेर आलेलं थोडंसं. टू फॉर्म द डॉर्सल रूट. ओके, टू फॉर्म द डॉर्सल रूट. हियर या ठिकाणी आपण बघू शकतो डॉर्सल हॉर्नला मिळालेला जे काही एक्सटेन्शन आहे इट कन्वर्ट्स ऑर इट टर्न्स ऑर इट टर्मिनेट इन टू द डॉर्सल रूट. ओके, अँड देन कनेक्ट टू द डॉर्सल रूट गँग्लियॉन. हा कुठे जाऊन कनेक्ट होणार आहे, पुढे जाऊन डॉर्सल रूट गँग्लियॉन नावाच्या भागाला हा कनेक्ट होणार आहे. ओके, सो दॅट इज अबाउट द डॉर्सल रूट. देन
डॉर्सल, जसा डॉर्सल हॉर्न बघितला तसाच व्हेंट्रल हॉर्नची माहिती बघूया. व्हेंट्रल हॉर्न एक्सटेंड आउट ऑफ द स्पायनल कॉर्ड. ह्या ठिकाणी व्हेंट्रल हॉर्नसुद्धा काय होतो, एक्सटेंड आउट होतो टू फॉर्म द व्हेंट्रल रूट. ह्या ठिकाणी जसा व्हेंट्रल हॉर्न एक्सटेंड होणार आहे तसा हा कुठे होणार आहे, टर्मिनेट होणार आहे ह्या ठिकाणी व्हेंट्रल रूटकडे एंड होणार आहे. ओके. द असोसिएशन ऑफ इनर न्यूरॉन लाय इनसाइड द ग्रे मॅटर which receive the signal from the sensory nerve, analyze it, interpret it and directs the response towards the motor neurons lying towards the ventral horn. काय म्हटलेलं आहे ह्या ठिकाणी बघा, हे जे असोसिएशन आहे ह्या ठिकाणी ह्या ग्रे मॅटरच्या आतमध्ये देर इज अ असोसिएशन ऑफ इंटर न्यूरॉन सेल. ओके. जे काय करतात, जे सिग्नल रिसीव्ह करतात कोणाकडून, फ्रॉम द सेन्सरी नर्व. ओके. सेन्सरी नर्वकडून येणारे जे काही आपण ज्याला सिग्नल्स म्हणतो, जे सिग्नल्स प्रोव्हाइड होतात कुणाकडून होणार आहे, सेन्सरी नर्वकडून, चेतापेशींकडून. ते रिसीव्ह करतात दिस पर्टिक्युलर ग्रे मॅटरमध्ये असणारे न्यूरॉन सेल्स. दे रिसीव्ह इट, दे इंटरप्रिट इट अँड डायरेक्ट द रिस्पॉन्स टॉवर्ड्स द मोटार न्यूरॉन्स. त्यांच्याकडून येणारं सिग्नलिंग आहे ते रिसीव्ह करतात, ते इंटरप्रिट करतात आणि त्याच्यानंतर काय करतात, मोटार न्यूरॉन्स जे आहेत म्हणजे जे फिजिकल ॲक्टिव्हिटीजमध्ये पार्टिसिपेट करणारे जे काही चेतापेशी आहेत किंवा मोटार सेल्स आहेत, मोटार न्यूरॉन्स आहेत, त्यांना तो सिग्नल पास होतो. ओके. लाईंग टॉवर्ड्स द व्हेंट्रल हॉर्न या ठिकाणी तो पास होतो इथून. ओके. सो थोडक्यात ह्याचं फंक्शन दिलेलं आहे. ओके. सो ह्या ठिकाणी आपण बघितलं डॉर्सल हॉर्न, त्याची माहिती, दॅट एक्सटेंड्स अँड कम्स अप टू द डॉर्सल रूट. व्हेंट्रल हॉर्न दॅट कम्स अप टू द व्हेंट्रल रूट. आणि त्याच्यानंतर आपण बघितला तो ग्रे मॅटरमध्ये असणारे जे काही 9 सेल्स आहेत त्याचं फंक्शन आपण बघितलं. ओके. देन लास्टली TS ऑफ स्पायनल कॉर्डचा आपण फर्दर त्याची माहिती बघूया. ओके. द लॅटरल हॉर्न्स हॅव न्यूरॉन्स ऑफ ऑटोनॉमस नर्वस सिस्टीम. ओके. आता लॅटरल हॉर्न राहिला ह्या ठिकाणी, हा बघा हे लॅटरल हॉर्न. वरच्या स्लाईडमध्ये आपण काय बघितलं तर डॉर्सल हॉर्न आणि व्हेंट्रल हॉर्नची माहिती बघितली. आता बघूया लॅटरल हॉर्न. हे लॅटरल हॉर्न लाईक स्ट्रक्चर आहे. ओके. सो दे हॅव द न्यूरॉन्स ऑफ ऑटोनॉमस नर्वस सिस्टीम. त्यांच्यामध्ये कोणते सेल्स असतात तर जे ऑटोनॉमस नर्वस सिस्टीमला कनेक्ट होतात. ओके. देन द नर्व अरायझिंग फ्रॉम दिस न्यूरॉन्स. ओके. त्यामधून जे काही आता ह्या हॉर्न लाईक स्ट्रक्चरमध्ये असणारे जे काही न्यूरॉन्स आहेत, ओके, दे इमर्ज आउट फ्रॉम द व्हेंट्रल रूट ऑफ द स्पायनल कॉर्ड. ओके. ते कुठे होतात, ते त्यानंतर काय होतात, ह्यामध्ये असलेले जे काही न्यूरॉन्स आहेत ते दे इमर्ज आउट फ्रॉम द व्हेंट्रल रूट. ओके. सी हिअर व्हेंट्रल रूट ऑफ द स्पायनल कॉर्ड. ओके. ह्या ठिकाणी असणारे जे काही न्यूरॉन्स असतात ते व्हेंट्रल रूटद्वारा काय होतात, पुढे पास होतात. दे इमर्ज आउट. ओके. व्हाईट मॅटर कन्सिस्ट ऑफ मायलिनेटेड असेंडिंग अँड डिसेंडिंग ट्रॅक्ट्स. आता हा जो व्हाईट मॅटर आहे ह्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे, दे हॅव द मायलिनेटेड शीथ. म्हणजे काय आहे, काइंड ऑफ टिश्यूज आहेत. मायलिनेटेड असेंडिंग अँड डिसेंडिंग ट्रॅक्ट्स आहेत. मग ते म्हणजे वरती जाणारे ट्रॅक असतील, मायलिनेटेड शीथ असतील किंवा डाऊनवर्ड पोझिशनला येणारे असतील. द असेंडिंग ट्रॅक्ट्स कंडक्ट द सेन्सरी इम्पल्स फ्रॉम द स्पायनल कॉर्ड टू द ब्रेन. आता हे जे असेंडिंग ट्रॅक्ट आहेत ज्याच्यामध्ये मायलिनेटेड शीथ आहेत किंवा मायलिनेटेड सेल्स आहेत त्यांचं काय काम आहे, दे कंडक्ट द सेन्सरी इम्पल्सेस. म्हणजे सेन्सरी न्यूरॉन्सकडून येणारे जे काही सिग्नल्स आहेत किंवा इम्पल्सेस आहेत ते कुठे पास करायचे आहेत त्यांना, फ्रॉम द स्पायनल कॉर्डकडून येणारे जे सेन्सरी इम्पल्सेस आहेत ते वरती ब्रेनपर्यंत पोहोचवण्याचं काम कोणाचं आहे, दिस पर्टिक्युलर असेंडिंग ट्रॅक्ट्स ऑफ द व्हाईट मॅटर. अँड द डिसेंडिंग ट्रॅक्ट काय करणार आहे, आता खाली येणारा द डिसेंडिंग ट्रॅक्ट्स कंडक्ट्स द मोटार इम्पल्सेस. बघा ह्या ठिकाणी सेन्सरी इम्पल्सेस वरती जातात, ब्रेनपर्यंत संदेश जातो, बरोबर आहे ना. आणि इन टर्न काय होतं, ब्रेनकडून एखादा सिग्नल येतो किंवा एखादा मेसेज पास केला जातो ज्याचं कन्व्हर्जन काय करते, बॉडी मोटार ॲक्टिव्हिटीजमध्ये करते. ओके. सो हे डिसेंडिंग ट्रॅक्ट्स काय करतात, खाली येणारे, दे कंडक्ट द मोटार इम्पल्सेस फ्रॉम द ब्रेन टू द लॅटरल अँड द व्हर्टिकल फ्युनिक्युलाय ऑफ द स्पायनल कॉर्ड. ओके. या ठिकाणी जे काही वरून सिग्नल येईल ब्रेनकडून ते मोटार इम्पल्सेसमध्ये कन्वर्ट करणं आणि ते मोटार इम्पल्सेस ब्रेनकडून लॅटरल अँड द व्हेंट्रल फ्युनिक्युलायला काय केलं जातं, कन्वर्ट केलं जातं. हा जो भाग आहे तो. ओके. लॅटरल असेल आणि व्हेंट्रल फ्युनिक्युलायला पास करणं किंवा त्यापर्यंत पोचवणं आणि जेणेकरून तो सिग्नल संपूर्ण बॉडीला पास होईल अशा पद्धतीने तो वहन त्याचं केलं जातं. ते कोणामार्फत केलं जातं, द डिसेंडिंग ट्रॅक्ट्स ऑफ द व्हाईट मॅटर. ओके. सो दॅट इज द फंक्शन ऑफ दिस पर्टिक्युलर असेंडिंग ट्रॅक्ट्स ॲज वेल ॲज द डिसेंडिंग ट्रॅक्ट्स ऑफ द व्हाईट मॅटर.
ओके. सो दिस इज द फर्दर इन्फॉर्मेशन ऑफ द TS ऑफ स्पायनल कॉर्ड. आता ह्यामध्ये तुम्हाला डायग्रॅम करणं अतिशय महत्त्वाचं आहे आणि ह्या डायग्रॅम केल्यानंतर तुम्हाला जितके ह्यामधले जेवढे मुद्दे तुम्हाला सोपे वाटतात तुमच्या अभ्यासाच्या दृष्टीने ते सोपे मुद्दे काढून अलॉंग विथ द डायग्रॅम असोसिएटेड विथ द डायग्रॅम तुम्ही त्या ठिकाणी काय करू शकता, तुमची नोट ही बनवू शकता. मी ही एंटायर नोट तुम्हाला ह्या ठिकाणी दिलेली आहे. पण काही करताना हे लक्षात ठेवायचं की ह्या ठिकाणी जे फंक्शन्स आहेत, आता हे 4 जे हे आहेत 5 स्लाईड बघा ह्या ठिकाणी. ही पहिली आहे स्पायनल कॉर्डची, त्याच्यानंतर ही सेकंड वन, देन दिस इज द थर्ड वन, दिस इज द फोर्थ वन आणि फिफ्थ वन. ओके. सो हे टोटल 5 स्लाईडमध्ये मी काय केलेलं आहे, स्पायनल कॉर्ड आणि TS ऑफ स्पायनल कॉर्ड याची माहिती ह्या ठिकाणी पुटअप केलेली आहे. ओके. सो त्या ठिकाणी तुम्हाला डायग्रॅम ही जी टेक्स्टबुक डायग्रॅम आहे त्याची प्रॅक्टिस करणं आवश्यक आहे अलॉंग विथ द डिस्क्रिप्शन नोट. ओके. सो इन धिस व्हिडिओ व्हॉट वी हॅव सीन ऑर व्हॉट वी हॅव स्टडीड, ह्या ठिकाणी आपण मिड ब्रेनचा अभ्यास केला, त्याचे 2 भाग बघितले. हाइंड ब्रेनचा अभ्यास केला, त्याचे 3 भाग बघितले. ओके. आणि आपण ह्या ठिकाणी आपण स्पायनल कॉर्ड म्हणजे काय त्याचा भाग किंवा त्याची डायग्रॅम आपण बघितली आणि TS ऑफ स्पायनल कॉर्ड हे आपण एंटायरली ह्या व्हिडिओमध्ये आपण स्टडी केलेला आहे. ओके. सो मागचा जो व्हिडिओ होता तो व्हिडिओ आणि या व्हिडिओ, तर ह्या व्हिडिओमध्ये आपण काय केलं आहे, कंप्लीट आपण फोर ब्रेन, मिड ब्रेन, हाइंड ब्रेन, ओके, आणि त्यानंतर आपण स्पायनल कॉर्ड ह्या 4 घटकांचा आपण 2 व्हिडिओमध्ये अभ्यास केलेला आहे, लक्षात घ्या. सो हे भाग तुम्हाला इंडिव्हिज्युअली विचारले जाऊ शकतात अर्थातच, किंवा काही भाग तुम्हाला एकत्रीकरण करून त्या ठिकाणी तुम्हाला लेंदी क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. ओके. सो दोन्ही व्हिडिओ तुम्ही बघा व्यवस्थित. दोन्ही व्हिडिओमध्ये आपण मेंदूचे भाग किंवा ब्रेन आणि स्पायनल कॉर्ड ज्याच्याने सेंट्रल नर्वस सिस्टीम तयार होते त्या सेंट्रल नर्वस सिस्टीमचा आपण अभ्यास केलेला आहे, लक्षात घ्या. ओके. आपण एक एक टप्पा बघत जाणार आहोत. जसे आपले अपकमिंग व्हिडिओ येतील त्यामध्ये आपण एक एक भाग बघत जाणार आहोत. वी हॅव स्टार्टेड विथ द सेंट्रल नर्वस सिस्टीमने आपण व्हिडिओची सुरुवात केली होती मागील व्हिडिओची. त्या सेंट्रल नर्वस सिस्टीममध्ये ब्रेन आणि स्पायनल कॉर्ड हे 2 भाग असतात, बरोबर आहे ना. पुन्हा एकदा तुम्हाला रिपिटेशन करून घेते तुमच्याकडून. ब्रेन आणि स्पायनल कॉर्ड, त्या ब्रेनचे आपण 3 भाग असतात ते बघितलेलं आहे, फोर ब्रेन, मिड ब्रेन आणि हाइंड ब्रेन, बरोबर आहे ना. फोर ब्रेनमध्ये कोणते भाग असतात, तर फोर ब्रेनमध्ये ऑल्फॅक्टरी लोब आहे, सेरेब्रम आहे आणि डायनसेफेलॉन आहे, बरोबर आहे. मिड ब्रेनमध्ये कॉर्पोरा क्वाड्रिजेमिना आहे आणि क्रोरा सेरेब्राय नावाचे 2 भाग आहेत. आणि हाइंड ब्रेनमध्ये आपण बघितलं तर त्या हाइंड ब्रेनमध्ये पॉन्स फेरोला आहे, मेडुला ऑब्लॉंगेटा आहे आणि सेरेबेलम नावाचे 3 भाग आहेत. सो ह्या ठिकाणी 3 घटकांचा आपण अभ्यास केला, 3 ब्रेन सेक्शनचा आपण अभ्यास केलेला आहे आणि त्याच्याच बरोबरीने आपण स्पायनल कॉर्डचा अभ्यास केलेला आहे, बरोबर आहे ना. सो ब्रेन आणि स्पायनल कॉर्डने मिळून बनणारी जी काही सेंट्रल नर्वस सिस्टीम आहे ती सेंट्रल नर्वस सिस्टीम आपली ह्या ठिकाणी पूर्ण होते. ओके. 2 व्हिडिओमधून आपण त्या एंटायर घटकाचा अभ्यास केलेला आहे. ओके. सो ह्याच्याशी रिलेटेड ह्या दोनही व्हिडिओशी रिलेटेड क्वेश्चन्स मी तुम्हाला आता तुम्हाला जेव्हा तुमचा अभ्यास असेल त्यावेळेला मी तुम्हाला पाठवेन, त्या सोडवण्याचा प्रयत्न करा. तुमच्या नोटबुकमध्ये ते सगळे प्रश्न त्या ठिकाणी तुम्ही सोडवून ठेवणं आवश्यक आहे, ठीक आहे. ओके. सो वी विल स्टॉप हिअर नाव. थँक्यू.